नमस्कार. हे आहेत कद्दू. हे पहा, 2 दिवसाचे शिळे कद्दू आहेत हे. जेव्हा सुरुवातीला कद्दू घेतले तेव्हा फार ताजे आणि हिरवे हिरवे होते, पण आता 2 दिवस झालं केले नाही. तर आज आपण याचं बनवूयात कद्दूचं भरीत. यासाठी आपण लहान आकाराचे 2 कद्दू घेतलेले आहेत. आणि हे पहा, इथं 4 मिरच्या अशा कट करून घ्यायच्यात आपल्याला. थोडंसं आलं लसणाची पेस्ट आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे असे आपल्याला बारीक कट करून घ्यायचे. तर आलं लसूण पेस्ट करताना 1 इंच आल्याचा तुकडा आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या घेऊन याची अशी बारीक पेस्ट बनवलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला कद्दूचे वरचे साल काढायचे आणि त्यानंतर कद्दूला बारीक कट करून घ्यायचे. त्याचा मधला बियाचा भागसुद्धा काढून घ्यायचा आहे आणि बारीक कट करून नंतर आपण कद्दू शिजवून घेऊयात. तर सुरुवातीला आपल्याला कद्दूचे साल असे काढून घ्यायचे. तर हे पहा, असे आपण दोन्ही कद्दूचे साल असे चांगल्या पद्धतीने काढून घेऊयात. कद्दू काही लोकांना आवडत नाही, पण कद्दूचं भरीत, कद्दूचे पराठे आणि कद्दूची लाल तिखट टाकून शेंगदाणे घालून भाजी जर केली तर खूप छान लागतो कद्दू. तर हे पहा, आता तर आपण दोन्ही कद्दू असे वरची साल काढून घेतली. आता याला बारीक चिरून घेऊयात. देठाचा भाग आपण काढून टाकू आणि समोरचाही भाग काढून टाकायचा आपल्याला. याचे 3 तुकडे करून असं कट करून घेऊयात आपण याला. कद्दू कवळाचा आहे, तरी पण आपल्याला हा जो बियाचा भाग असतो तो घ्यायचा नाही आहे, कारण त्यामुळे भाजीची चव बिघडते. हे पहा, आता याचे बारीक तुकडे आपण करून घेऊयात. तर हे पहा, आपण अशा पद्धतीने कद्दूचे लहान मोठे आकाराचे तुकडे करून असं पाण्यामध्ये टाकलेले आहेत. आता याला आपण स्वच्छ धुवून घेऊयात. आणि इथे कुकरमध्ये तुम्हाला दिसत असेल अगदी 2 ते 3 चम्मच जेवणाचा जो चम्मच असतो आपला पोहे खिचडी खायचा, त्या चम्मचने 2 ते 3 चम्मच पाणी घातले यात. कारण आपल्याला कद्दू पण कमी आहे आणि कद्दूला पाणी सुटते, त्यामुळे पाणी कमी घालायचे. लहान लहान आकाराचे 2 कद्दू होते आपल्याकडे, त्यामध्ये एवढा कद्दू आपल्याला मिळालेला आहे. तर पहा, आता याला आपण कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊ. आता आपण गॅस ऑन करून कुकर त्यावर ठेवलेला आहे आणि याला झाकण लावून घेऊयात आणि याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊ आपण. आता आपली कुकरला 1 शिट्टी झालेली आहे. आता आपण दुसऱ्या शिट्टीला थोडा गॅस कमी करू आणि अजून 3 शिट्ट्या होऊ देऊया. तर आपल्या 4ही शिट्ट्या आता झाल्या. आता आपण कुकर खाली घेऊयात. लगेचच गॅसवर आपण कढई ठेवूयात. आता आपल्याला भरताला फोडणी घालायची आहे. तर आपण सुरुवातीला कद्दू पाहूयात आपला. तर हे पहा, आपला कद्दू चांगला शिजलेला आहे. 4 शिट्ट्यामुळे फार नरम झाला आहे कद्दू. याला आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. हे पहा, आपण इतकं पाणी वापरणार आहोत भरतासाठी. तर आता या कद्दूला आपल्याला असं पळीने स्मॅश करायचं आहे, थोडंसं दाबून घ्यायचं आहे. आता आपली कढई इथं गरम झालेली आहे. फोडणीसाठी आता आपण थोडंसं तेल ओतूयात. तेल आपलं चांगलं गरम झालं. आता यामध्ये थोडीशी मोहरी आणि
थोडेसे जिरे घालू. यानंतर आपण कांदा घालणार आहोत फोडणीला. हे 2 कांदे आपण घेतले होते मोठ्या आकाराची चिरून, हे घालायचे. आलं घालायचं आणि हिरव्या मिरच्या देखील लगेच घालायचं आपल्याला. याला चांगलं असं मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला आता फोडणीमध्ये मीठ घालायचे, म्हणजे कांदा लवकर तेलामध्ये तळून निघतो. आणि नंतर मीठ नाही घालायचं आपल्याला, चवीपुरतं मीठ घालू आपण. आणि याला 5 मिनिटासाठी असंच भाजून घ्यायचं. तर बघा आता आपला कांदा बऱ्याच प्रमाणात त्याला सोनेरी कलर आलेला आहे. तर आपला कांदा आता चांगला तळून झाला आहे. यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालू आपण. आणि पूर्ण 1 चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं. कांद्यामुळे भाजीला गोडपणा येतो आणि कद्दूमुळे सुद्धा गोडपणा येतो, त्यामुळे 1 पूर्ण चमचा लाल तिखट घालायचे. आणि यानंतर आपण हा जो स्मॅश केलेला कद्दू आहे तो घालायचा. थोडंसं हलवून घेऊ आपण. त्यानंतर कद्दू घालू. मिक्स करून घेऊ आणि लगेचच गॅस बंद करायचा आपल्याला, कारण आपला मसाला पण तळून निघला आणि कद्दू पण शिजून निघलेला आहे. आता मीठ घालण्याची गरज नाही. आपण मसाले कांदा वगैरे तळताना मीठ घातलं होतं. यामध्ये भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालायची आपल्याला वरून. आणि सगळे एकजीव करायचे. हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं असं. तरी पहा आता आपलं कद्दूचं खमंग असं भरीत तयार झालेलं आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत आणि पोळीसोबत खूप छान लागतं हे भरीत. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. तर आपला कांदा आता चांगला तळून झाला आहे. यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालू आपण. आणि पूर्ण 1 चमचा आपल्याला लाल तिखट घालायचे. कांद्यामुळे भाजीला गोडपणा येतो आणि कद्दूमुळे सुद्धा गोडपणा येतो, त्यामुळे 1 पूर्ण चमचा लाल तिखट घालायचे. आणि यानंतर आपण हा जो स्मॅश केलेला कद्दू आहे तो घालायचा. थोडंसं हलवून घेऊ आपण. त्यानंतर कद्दू घालू. असं मिक्स करून घेऊ आणि लगेचच गॅस बंद करायचा आपल्याला, कारण आपला मसाला पण तळून निघला आणि कद्दू पण शिजून निघलेला आहे. आता मीठ घालण्याची गरज नाही. आपण मसाले कांदा वगैरे तळताना मीठ घातलं होतं. यामध्ये भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालायची आपल्याला वरून. आणि सगळे एकजीव करायचे. हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं असं. तरी पहा आता आपलं कद्दूचं खमंग असं भरीत तयार झालेलं आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत आणि पोळीसोबत खूप छान लागतं हे भरीत. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.